ऐतिहासिक पुतळे या ठिकाणी मराठा समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी तर या ठिकाणी आम्हाला मान्य असलेलं संविधान याचं सुद्धा या ठिकाणी पूजन आम्ही करणार आहोत. आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आरक्षण मिळणार आहे आणि त्या संविधानाचं पूजन आपण सर्वांनी भारतीय म्हणून करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. त्यानंतर तुझा संस्कृती ने तुझा जागृती ने प्रकाशात जगाती मनेली प्रवाही जयमाऊली वंदिताना सुखी अंग अंग परागर माता शिवाचाच पाही परागर माता शिवाचाच पाही तुझा माऊली ने तुला वंदनाही तुझा जय त्यानंतर सर्वांनी सामूहिक लोकशाही गणराज्य घडविण्याचा त्याचा सर्व नागरिकांचा सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा उपासना याचे स्वरूप देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आमच्या संविधान सभेत आज दिनांक रोजी याद्वारे संविधान अंगीकृत अधिनियमित करून स्वतंत्र पद अर्पण करीत आहोत. जय हिंद. आता बस झाली इकडं बरोबर संपूर्ण राखा सगळ्यांनी डोळे मिटायचे आहेत आणि मराठा समाजावर अन्याय झालाय आपलं चुकलं काय याच्यासाठी आपलं नेमकं काय चुकलं याच्यामध्ये किंवा आपल्यावर हा अन्याय झाला आपण शांततेमध्ये मुक मोर्चे काढले मागास आयोगाने आपल्याला त्या ठिकाणी हा समाज मागासलेला हा रिपोर्ट सादर केला शासनाने आरक्षण दिलं परंतु या ठिकाणी असं हे याचा आपण आत्मक्लेश आंदोलन करणार आहोत त्यासाठी आपण सगळ्यांनी डोळे मिटायचे आहेत आणि आपलं चुकलं काय आणि आता आपण डोळे मिटायचेत आणि या आंदोलनाला आपण आत्मक्लेशला सुरुवात करू. की मराठा समाज हा राजकीय दृष्ट्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ग्रामपंचायत ते संसद पर्यंत सत्तेमध्ये आहे परंतु मराठा समाजातील तरुणांचं जे भवितव्य आहे ते भवितव्य शिक्षण आणि नोकरीमध्ये आहे आणि ते भवितव्य अबाधित राखण्यासाठी राज्य सरकारने पुढे लागून त्यांचं हे उद्याचं भविष्य त्यांचं अंधारामध्ये आलेलं आहे ते संरक्षित करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची आहे आणि त्याचबरोबर न्यायालयाकडे पुढे आता जे अलीकडे दोन तीन पर्याय जे राज्य सरकारच्या समोर सुचलेले आहेत त्या पर्यायांमध्ये एक तर अध्यादेश काढणे त्यानंतर अंतरिम स्थगिती उठवणे आणि त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचे
सरन्यायाधीश यांच्याकडे विनंती करून या ठिकाणी घटनापीठाकडे तो प्रस्ताव सादर करून घटनापीठाकडून ही स्थगिती उठवणे अशा पद्धतीचे वेगवेगळे विषय पुढे आलेले आहेत। आम्हाला या माध्यमातून न्यायालयात काय होईल ते होईल, परंतु या ठिकाणी राज्य सरकारला हे सांगायचंय की अलीकडे तुम्ही 12,000 पोलीस भरतीचा विषय घेतलेला आहे, 12,000 या ठिकाणी पोलिसांची भरती करणार आहात, त्या ठिकाणी 13% आरक्षित जागा बाजूला ठेवून या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या 13% जागा बाजूला ठेवून ही भरती करणार आहे, तर ही अत्यंत चुकीची आहे, ही सरासर दिशाभूल आहे। 13% असं कुठल्याही पद्धतीने कुठेही कायद्यामध्ये किंवा हे टिकू शकणार नाहीये, आणि आजपर्यंत राज्यामध्ये आणि देशामध्ये असं घटनात्मक दृष्ट्या असं कुठल्याही एका समूहाला किंवा एका जातीला बाजूला ठेवून अशा जागा किंवा अशी भरती करता येत नसती। त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक मराठा समन्वयक असतील, मराठा क्रांती मोर्चा आणि समाजाच्या अनेक संघटना असतील, सर्व संघटनांचं राज्य सरकारला हे सांगणं आहे की आपण कुठल्याही प्रकारची भरती करू नका, या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या 13% जागा पूर्णपणे तुम्ही जोपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया किंवा त्यासाठी ती स्थगिती उठवून प्रयत्न करावा, अन्यथा 13% मराठा समाजाच्या मुलांना संधी द्यावी, मराठा समाजाच्या मुलांच्या शिक्षणामधल्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये संधी द्यावी, कारण केंद्र सरकारने या ठिकाणी EWS आरक्षण दिलं, ते न्यायालयामध्ये वैध ठरलेलं आहे, त्याची प्रक्रिया चालू आहे, त्याच्यावरती घटनापीठाकडे तो सुद्धा विषय आहे, कारण या राज्यामध्ये आणि देशामध्ये 49% आरक्षणाची अट जी आहे ती मोडली जाणार आहे, 10% EWS आरक्षण दिल्यामुळं कमीत कमी देशामधील 15 राज्यांमध्ये 50% वरती आरक्षण जाणार आहे। त्यामुळे इंदिरा सहानीच्या न्यायालयाच्या निर्णयाच्या संदर्भामध्ये त्याचा आधार घेऊन या ठिकाणी विरोधी याचिकाकर्ते हे भांडत आहेत न्यायालयामध्ये, परंतु आज या सगळ्याचा परिपाक म्हणून हे केवळ मराठा समाजाने आतापर्यंत संयम आणि आंदोलन केली, करोडोच्या संख्येने मराठा समाज रस्त्यावरती उतरला, आमच्या 50 मुलांनी आत्मबलिदान केलं, देशामध्ये अनेक जाट असतील, रेड्डी असतील, ओकलग्गा असतील, हरियाणाच्या पासून राजस्थान पर्यंत या सर्व राज्यातील देशातील अनेक राज्यांमध्ये हिंसक आंदोलन झाली, त्यांनी राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान केलं, आणि मराठा समाजाने मात्र संयमाने आंदोलन केली, एवढा मोठा लढवय्य समाज असताना सुद्धा या आंदोलनाची धग ही कायम राहिली, आणि देशाची आणि राज्याच्या सार्वजनिक संपत्तीचं कुठेही नुकसान न करता संविधानाक मार्गाने संविधानाला मानून या ठिकाणी आरक्षण मागण्याचा प्रयत्न केलेला आहे, आणि म्हणून आज हे एवढं सगळं मागितल्यानंतर आमच्या पदरी जर निराशा येत असेल तर आमचं काय चुकलं? आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा लढवय्या असणारा वारसा जपला, शाहू महाराजांची सामाजिक क्रांतीची बीजे या महाराष्ट्रामध्ये